कार्यक्रमामध्ये सामील झाल्यामुळे त्यांचे हार्दिक अभिनंदन। आणि हे ठाकरे सरकार, अजित पवार हे जे सांगतात ना विलीनीकरण डोक्यातून काढून टाका, त्यांना पण माझं एकच सांगणं आहे, त्यांनी पण इथून पुढे उपमुख्यमंत्री होण्याचं हे त्यांनी डोक्यातून काढून टाकावं। आमच्यामुळे तुम्ही आहेत एवढं त्यांनी लक्षात ठेवावं हे माझं म्हणणं आहे। त्यांना अजून किती जणांचे माझे भावांचे तुम्ही सूड घेणार आहेत? घरातून एक जर लेडीज असो किंवा जेंट्स असो कोणी जरी आत्महत्या केली तर बाकीच्याचा प्रभाव काय पडतो ह्या संसारावर? तुझ्या घरचे मरू दे ना एखादे, मग तुझ्या घरावर काय प्रभाव पडणार आहे? हे जे तुम्ही बोलतात ना विधानसभेमधून 5 जण मेले 4 जण मेले, अहो तुम्ही ज्यांच्या घरी जे जे वारले त्यांच्यापर्यंत जाऊन बघा, तुम्ही कारवाया केल्यापासून आज माझे किती बांधव मेले आहेत ते। हे तुमचं चुकीचं बोलणं आहे, आम्हाला फार फार मानसिकता त्रास होते तुमच्या अशा बोलण्यामुळं, अजून आमचे भाऊ शहीद होतील। अजित पवार साहेब, आम्ही तुम्हाला निवडून दिलं ते ह्याच्यासाठी नाही, तुमचे हे असे शब्द बोलून माझे बाकीचे बांधव मरत आहेत हे तुमच्या लक्षात राहू द्या। जोपर्यंत एकच रत्न गुणरत्न कामगार एकजुटीचा, अरे कोण म्हणतंय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही, कोण म्हणतंय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही, नाही कुणाच्या बापाची, नाही कुणाच्या बापाची, चोट पे, अरे डंके की चोट पे, विलीनीकरण विलीनीकरण, डंके की चोट पे, विलीनीकरण विलीनीकरण।